नमस्कार, मी आरती सावंत। आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे हिरव्या चण्याची मालवणी पद्धतीने केलेली ही वाटपाची भाजी आणि त्यासोबत भाकरी आहे। नेहमी टिफिनला काय बरं द्यायचं, प्रत्येकाच्या आवडीनुसार आपल्याला बनवावं लागतं। तसंच मी आज घेऊन आले आहे हिरव्या चण्याची अशी थपथपीत अशी भाजी। तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। मी हिरवे चणे घेतलेले आहेत। नॉर्मली आपण लाल चण्याची भाजी बनवतो थपथपीत। मी आज तुम्हाला ही हिरवे चण्याची थपथपीत भाजी दाखवणार आहे। मी एक पेला हिरवे चणे घेतलेले आहेत। मी डीमार्टमधून घेतलेले, लोकल मार्केटमध्ये स्टोअरमध्ये नक्की मिळतील। आता मी एका कढईमध्ये घालत आहे, पाणी घालत आहे। 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवायचे आहेत। हे बघा, मी 2 ते 3 वेळा हिरवे चणे धुतलेले आहेत। आता मी पाणी घालत आहे। मी 1 तांब्याभर घेतलेलं आहे पाणी आणि माझं प्रत्येक मेजरमेंट या पेलाचंच असतं। तुमच्याकडे जो काही पेला आहे आणि तुम्हाला जितके चणे भिजत घालायचे आहेत ते तुम्ही घालू शकता। आता मी हे हिरवे चणे रात्रभर भिजत ठेवणार आहे पाण्यामध्ये। मी झाकण ठेवत आहे आणि मग सकाळी मी हिरवी चण्याची थपथपीत अशी भाजी दाखवते तुम्हाला। चणे मी रात्रभर भिजत ठेवलेले, हे बघा छानपैकी भिजलेले आहेत। हिरवे चणे रात्री भिजवले होते। आकाराने अगोदर लहान होते, पण भिजवल्यानंतर त्याची साईज वाढली। हे बघा, कुकरमध्ये मी हे चणे घालत आहे। मी एक मोठा बटाटा घेतलेला आहे भाजीसाठी। 2 तुकडे केलेले आहेत। जर तुम्हाला अजून एक हवा असेल तुम्ही घेऊ शकता, पण एक इनफ होतो। चवीनुसार मीठ। झाकण लावत आहे कुकरचं आणि कुकरची शिटी 5 ते 6 इनफ होतात। लाल चणे असो किंवा हिरवे चणे असो, 5 ते 6 शिट्यांमध्ये चणे चांगले शिजतात। जर चणे शिजले नाहीत तर अजून एक एक्स्ट्रा करा। पहिलं चेक करा चणे शिजलेले आहेत की नाही, मगच शिटी करा। कुकर उघडत आहे, थंड झालेला आहे कुकर। हे बघा, चणे शिजलेले आहेत। हे बघा, आणि बटाटाही शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता। आता आपण भाजी करूया। कढई मी अगोदर गरम करत ठेवलेली, गॅस लो करत आहे। तेल घालत आहे 2 ते 3 चमचे। तेल गरम झालेलं आहे। मी कढीपत्ता घालत आहे। आता मी टोमॅटो घालत आहे, एक छोटा मीडियम आकाराचा। गॅसची फ्लेम थोडीशी फास्ट करते आणि आपण 1 मिनिट हा टोमॅटो तो भाजून घेऊया। वाटप घालत आहे। वाटपाची रेसिपी मी माझ्या अन्नपूर्णा चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की चेक करा। आता गॅसची फ्लेम स्लो करत आहे आणि टोमॅटो आणि वाटप छानपैकी एकजीव करत आहे। मालवणी मसाला 1 चमचा घातलेला आहे। चमचा लाल तिखट घातलेला आहे। पाव चमचा हळद घातलेली आहे। अर्धा चमचा गरम मसाला वापरत आहे। आता आपण सर्व मसाले मिक्स करूया, सगळे एकजीव करूया। मसाले आपण 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचा आहे।
मसाले आपण वाटपामध्ये छान परतून घेतलेले आहेत. जे शिजवलेले चणे आहेत ते घालायचे आहेत. पडलेले बटाटे आहेत तेही घालायचे आहेत. त्याच्या मी बारीक फोड्या केलेल्या आहेत मीडियम आकाराच्या. सगळं काही एकत्र करूया. मीठ मी अगोदर घातलेलं नाही आहे, कारण का आपण चणे जेव्हा आपण कुकरमध्ये घातलेले तेव्हा आपण 1 चमचा मीठ मी घातलेलं. तर आपण चेक करूया आणि नंतरच मग कमी जास्त असेल मीठ तर मग आपण घालू शकतो. मीठ मी थोडंसं घालत आहे. चव बघितलेली तर थोडंसं कमी वाटतंय मीठ. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घाला. पहिला चेक करा आणि मगच घाला. सगळं एकजीव करत आहे. गॅस मी स्लोच ठेवलेला आहे आणि पाणी मी घातलेलं एक्स्ट्रा घातलेलं नाही आहे. जे चणे शिजवताना पाणी घातलेलं तेच मी भाजीमध्ये वापरलेलं आहे. तर आता आपण भाजीला चांगली उकळी येऊ दे. वरती झाकण ठेवत आहे. 5 मिनटं छानपैकी उकळी येऊ दे. आता मी फ्लेम झाकण काढत आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी उकळी आलेली आहे भाजीला. छान मिक्स करत आहे. वरून मी कोथिंबीर घालत आहे. परत सगळं मिक्स करत आहे. आपली तयार झाली हिरव्या चण्याची थपथपीत अशी मालवणी पद्धतीने केलेली ही भाजी. आता आपण गॅस बंद करूया. हिरवे चण्याची भाजी तयार झालेली आहे. मी टिफिनमध्ये भरलेली आहे. सोबत तांदळाची भाकरी आहे. गरमागरम भाकरी, गरमागरम चण्याची भाजी. तर प्रत्येक उसळमध्ये आपण भाकरी खातो. तुम्ही चपाती बरोबर पण तुम्ही खाऊ शकतात. भाकरी बरोबर खाल्लात तुम्ही कोणतीही भाकरी घ्या, ज्वारीची घ्या, बाजरीची घ्या, पौष्टिक भाकरी घ्या किंवा तांदळाची भाकरी घ्या. त्यासोबत तुम्ही ही चण्याची भाजी करून बघा आणि भाकरी बरोबर खा. उत्तम लागेल. तर संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. ब्लेस यू. थँक्यू. गॉड ब्लेस यू.